नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी दाखवणार आहे नाचणीचं थालीपीठ। नाचणीचं थालीपीठ ना मी आज एक वेगळ्या पद्धतीने दाखवणार होते, पण काय करणार, लॉकडाऊन आहे। रानभाज्यांचं थालीपीठ मी दाखवणार होते, त्या मिळाल्या नाहीत, म्हणून मी आज लाल माठ घेऊन आली आहे। लाल माठाबरोबर थालीपीठ तुम्हाला दाखवते, नाचणीचं लाल माठाबरोबरचं थालीपीठ। लाल माठ आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नसेल त्यांना मी दाखवते। हा असा लाल माठ असतो, त्याची ना मी फक्त पानं घेतली आहेत। थालीपीठामध्ये ना ते थोडं कचकच लागेल म्हणून मी बाकीचं काही घेतलं नाहीये, फक्त पानच घेतली आहे आणि बारीक चिरून घेतली आहे। हा लाल माठ जवळपास 1 ते 1.5 कप आहे। कोथिंबीर ही जवळपास अर्धा कप आहे। पातीचा कांदा हा अर्ध्या कपापेक्षा कमी आहे। हा आपला साधा कांदा बारीक चिरून घेतलाय, जवळपास एक छोटा कांदा आहे। हा हे मिरची, लसूण आणि आलं क्रश केलेलं आहे। हिंग अर्धा टीस्पून, ओवा थोडासा हातावर चोळून घालणार आहे। ही लाल मिरची पावडर 1 टेबलस्पून, हळद 1 टीस्पून, यामध्ये मी थोडं दही टाकते, दही 3 टेबलस्पून। हे सगळं मिक्स करून घेणार आहे चांगलं। आता यामध्ये ना मी मीठ टाकून घेणार आहे, मीठ आपल्या अंदाजाने। आता आपण मीठ टाकलं ना तर त्यामुळे त्याचं आता भाजीतून पाणी किती निघतं ते आपल्याला बघायचं आहे, आणि मग त्या अंदाजानुसार आपण आता पीठ टाकूया। आता यामध्ये ना मी थोडं नाचणीचं पीठ टाकते। मी आता हे जरा हाताने मळून घेते। यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकावं लागेल। बघते किती पाणी लागतं। आपलं थालीपीठचं पीठ छान मळून झालंय, त्याला आता 10 ते 15 मिनिटं मी असंच ठेवणार आहे, आणि नंतर मग आपण थालीपीठ करूया। 10 ते 15 मिनिटं झाली आहेत, आता आपण थालीपीठ करूया। मी गॅस सुरू करते। मी ना हे पांढरं स्वच्छ कापड आहे, त्याच्यावरती मी थालीपीठ थापून घेणार आहे। ते थोडं ओलं करावं लागतं आणि मग थापावी लागतात। हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बटर पेपरवरही थापू शकता। मी आता सुरुवात करते थालीपीठ थापायला। हे थोडं ओलं केलं ना की थालीपीठ तव्यावरती निघायला त्रास होत नाही। खूप मोठी थालीपीठं नाही करणार आहे मी, थोडी छोटीच करते। थालीपीठ छान थापून झालंय, वरनं मी आता तीळ टाकणार आहे त्यावरती। तीळ टाकून पुन्हा थोडंसं दाबणार आहे, तीळ निघायला नको म्हणून। थालीपीठला ना थोडेसे असे गोल करून घेणार आहे, ते शिजायला हवं ना पटकन म्हणून। जरा 2-3 मिनिटं झाकण लावते मी त्याला। त्याचबरोबर मी आता बाकीची थालीपीठं करून घेते।
थालीपीठ बहुतेक एका बाजूनी झालं असणार आहे. मी जरा उलटून घेते त्याला. तीळ छान खरपूस भाजली गेली आहे. थालीपीठ एकदम छान झालंय, छान खरपूस भाजलंय. आता आपण काढून घेऊया ते. नाचणी आणि लाल माठाचे थालीपीठ तयार झालेत. असेच तुमच्याकडे काही नवीन रेसिपीज असतील तर तुम्ही माझ्याशी नक्की शेअर करा आणि कमेंट्सद्वारे मला कळवा. अशाच नवनवीन रेसिपीज करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.